कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। मी फक्त या संमेलनासाठी जिल्ह्यात आलो नसतो तर 4 शिव्या आणखीन पडल्या असत्या, तशाही पडणारच आहेत अशा शब्दात मंत्री राणेंनी कोपरकळी मारली। पाहूयात। फक्त ह्या एकाच कार्यक्रमासाठी आलो होतो, आता परत फ्लाईटने बसून मुंबईला चाललोय। एवढं माझं तुमचं महत्व आहे सांगण्याचा प्रयत्न आहे। मला तुम्ही सांगितलं यायला पाहिजे म्हणून येणार, मी काही चुकवण्यापैकी नाही। आता आलो नसतो तर 4 शिव्या अजून पडल्या असत्या, एवढंच फरक। शिव्या पडल्याच असता पण 4च जास्त पडल्या असत्या, आहे का नाही पारसेकरजी? नाही त्यांना विचारतो म्हणून त्यांच्याकडून पडला असं नाही, पण सांगतो माहित आहे मला, कधीच नाही है ना कुलकर्णी, कधीच नाही। म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्याला सांगतो की जिल्हा साहित्य संमेलनला उपस्थित असताना आपल्याला शुभेच्छा देत असताना माझ्या अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केलेल्या आहेत। माझ्याकडून काम करून घ्या प्रदीपजी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।